नांदेडच्या शंकरराव चव्हाण हॉस्पिटलमध्ये मी सध्या उभा आहे। या हॉस्पिटलचं जे पोस्टमॉर्टमचं विभाग आहे त्या ठिकाणाहून हे लाईव्ह होत आहे। महाराष्ट्राला हादरून टाकणारं आणि धक्कादायक प्रकरण घडलेलं आहे। मानवतेला काळिंबा फासणारं प्रकरण या नांदेडमध्ये आज घडलंय। बौद्ध समाजाची तरुणी नर्सिंगच्या पहिल्या वर्षामध्ये शिकत होती। गुरु गोविंद सिंग या कॉलेजमध्ये ती शिक्षण घेत होती। बाहेर रूम करून राहायची आणि त्या ठिकाणी नर्सिंगचा कोर्स करायची। पहिल्या वर्षामध्ये ती शिकायची। तिला ताप आला म्हणून ऍडमिट करण्यात आलं। काय झालं? इकडे इथे सांगा तुम्ही। ती कॉलेजला गेली होती, हा, क्लास अटेंड केला, तिला ड्युटी दिली होती, बरोबर. वार्डची ड्युटी दिली होती हा, म्हणे। हा. त्यांनी तसं सांगितलं तिच्या रूममेटनी, तिच्या सोबतच्या क्लासमेटनी हा, की आम्हाला ड्युट्या दिल्या होत्या वेगवेगळ्या। हा. मग तिला तिथं थोडंसं फिवर वाटला हा. म्हणे। मग ती तिथंच ओपीडी मध्ये उपचार घेण्यासाठी तात्पुरता गेली। हा, मग तिथं तिला एक इंजेक्शन दिलं म्हणे। हा. अगदी इंजेक्शन दिल्यावर 5 मिनिटाच्या आत ती कासावीस झाली आणि तिला उलट्या व्हायला सुरुवात झाली। आणि इंजेक्शन दिल्याच्या नंतर तिला स्लाईन पण लावली म्हणा। अतिशय धक्कादायक हा प्रकार घडलेला आहे। आणि त्यांच्याच लोकांनी तिथंच दाखवून इथं पण तिथून त्यांनी इकडं आणलं, त्यांनीच. मला नंतर सांगितलं सगळ्या नातेवाईकांना। चुकीचं इंजेक्शन दिल्यामुळं तिला सतत उलट्या झाल्या आणि तात्काळ इमिडिएट ती कोमात जायला सुरुवात झाली आणि ती दगावलेली। रक्ताच्या उलट्या तिला झालेल्या आहेत। एवढं गंभीर प्रकरण आहे, निष्काळजीपणा आहे आणि आपल्याच सहकार्यांनी या ठिकाणी या मुलीला घातपात केलेला आहे। हे चुकीचं इंजेक्शन होतं की षडयंत्र होतं याचा कसलाही तपास झालेला नाही। सकाळी 6ला घटना घडलेली, एकही आरोपी आणून या ठिकाणी पोलिसांनी बसवलेला नाही। कुणाचीही चौकशी केलेली नाही। पीडित या ठिकाणी परिवार तिचा आक्रोश करतोय, रडतोय, न्याय मागतोय। आई भाऊ त्या ठिकाणी विनंती करतायत, तरी सुद्धा घाई गडबडीत या पोस्टमॉर्टम रिपोर्टसाठी मुलीला आणलंय आणि त्या ठिकाणी पोस्टमॉर्टम रिपोर्ट सुरू आहे। अद्यापपर्यंत कुणावरही एफआयआर झालेला नाही। या प्रकरणामध्ये महाराष्ट्रात हळहळ व्यक्त केली जाते। सोशल मीडियामध्ये या निरागस बहिणीचा फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झालेला आहे। उद्याचं भविष्य असणारी तरुणी, बौद्ध समाजाची तरुणी हळहळ करून त्या ठिकाणी तडफडून मारण्यात आलेली आहे। साधा ताप आला, कोणतं इंजेक्शन दिलं जे रक्ताच्या उलट्या झाल्यात? असं काय झालं होतं की तिला रक्ताच्या उलट्या होऊन तिला तडफडून मारावं लागलं? या ठिकाणी मोठं काहीतरी तिच्यासोबत घातपात झालेला आहे आणि चुकीचं इंजेक्शन दिल्यामुळे तिला असणारं मरण पावलेली ही घटना निंदनीय। याचा ऑल इंडिया पॅंथर सेना निषेध करत आहे। या ठिकाणी प्रकरण दडपण्याचा प्रयत्न कुणीही करू नये। महाराष्ट्राच्या आरोग्य मंत्र्यांना इशारा आहे की आता पॅंथर या ठिकाणी आलेला आहे, कदापि आम्ही कुणालाही सोडणार नाहीत। आतापर्यंत एसपींनी या संदर्भात भूमिका का घेतली नाही? फोन लावतोय, फोन उचलत नाही। त्या भागातला पीआय फोन उचलत नाही, एसपी फोन उचलत नाही। या ठिकाणी हकलून दिलं जातंय कार्यकर्त्याला, माहिती दिली जात नाही। हे असणारी दडपशाही आणि हुकुमशाही आम्ही सहन करणार नाहीत। आतापासून ऑल इंडिया पॅंथर सेना राज्यभरात निषेध सोशल मीडियावरून सुरू करणार आणि उद्या तीव्र स्वरूपाचं आंदोलन सुद्धा नांदेडमध्ये केल्याशिवाय राहणार नाही। आणि राज्यावरती आम्ही असणारा गुन्हा दाखल करू म्हणता, त्यामध्ये जर आरोप बसवलेला नाही, उलट गुरु गोविंद सिंगच्या त्या कॉलेजचा डीन या ठिकाणी येऊन जातो, जो आरोपी आहे, अधिकारी आरोपी आहे, कर्मचारी आरोपी आहे, इंजेक्शन देणारा आरोपी आहे। एवढा हलगर्जीपणा! नर्सिंग शिकणारी आमची बहीण उद्याचं भविष्य डोळ्यामध्ये लोकांची सेवा करण्यासाठी नर्सिंग करत होती। या सगळ्यांना आया बहिणी नाहीत का? दुसऱ्यांच्या बहिणी म्हणजे इंजेक्शन देऊन मारायच्या का? याचा आम्ही निषेध करतो। अतिशय संतापजनक घटना आहे। यातल्या एकाही अधिकारी आणि कर्मचारीला आम्ही सोडणार नाहीत। महाराष्ट्रातल्या तमाम आंबेडकरी जनतेला माझं या माध्यमातून आव्हान आहे की आमच्या मुलीची या ठिकाणी अतिशय रीतसरपणे
हत्या झालेली आहे आणि त्याच्यामुळे गुरु गोविंद सिंगच्या हॉस्पिटलचे डीन असेल, अधिकारी असेल, कर्मचारी असेल, इंजेक्शन देणारे असतील, सीसीटीव्ही फुटेज घ्यावेत, त्या संदर्भातला रिपोर्ट घ्यावा आणि तात्काळ यांच्यावरती 302 मनुष्यवधाच्या अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. यांना माहित होतं मुलगी दलित आहे, अनुसूचित जातीची आहे, बौद्ध आहे, अॅट्रॉसिटी ऍक्टचा गुन्हा सुद्धा या ठिकाणी दाखल झाला पाहिजे. हे प्रकरण अतिशय गंभीर आहे. मी या पोस्टमॉर्टम रिपोर्टच्या रूमच्या बाहेर आलेलो आहे. त्या ठिकाणी पोस्टमॉर्टम सुरू आहे आणि आता गडबडीमध्ये नेहमीप्रमाणे मनीषा वाल्मिकीला जसं जाळलं तसंच असणारं जाळण्याचं काम या ठिकाणी यंत्रणेच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. या यंत्रणेचा सुद्धा निषेध करतो आणि तात्काळ जर गुन्हा दाखल झाला नाही तर या ठिकाणी राज्यव्यापी आंदोलन उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. आरोग्य मंत्र्यांनी दखल घ्यावी, उपमुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी, मुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी, एसपीनी दखल घ्यावी. या ठिकाणी आमच्या जर आया बहिणी अशा पद्धतीने तडफडून मारल्या जात असतील तर कदापि आम्ही हे सहन करणार नाहीत. ताप आले आणि इंजेक्शन दिला आणि रक्ताच्या उलट्या झाल्यात, एवढं काय? हे जाणीवपूर्वक झालेलं आहे. कसल्याही प्रकारे कुटुंबाला माहिती दिली नाही, ताप आली माहिती दिली नाही, तिचा इलाज काय होतोय माहिती दिली नाही, डायरेक्ट ती मरते आणि 1 तास 2 तासात ही घटना घडते. हे गंभीर आहे, कदापि आम्ही खपून घेणार नाहीत. आता जरी प्रशासन गडबड करत असेल तरी आम्ही या महाराष्ट्रात रस्त्यावरती उतरून आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाहीत. हे प्रकरण राज्यव्यापी केल्याशिवाय राहणार नाहीत. या ठिकाणी जर तुम्ही आमच्या बहिणीला अशा पद्धतीने तडफडून मारून सुद्धा जर न्याय देत नसाल तर हे कदापि सहन करणार नाहीत. भावाच्या सह्या घेतल्यात, कुठं सह्या घेतात ते सांगत नाहीत आणि या ठिकाणी दडपण्याचा प्रयत्न सुरू आहे. या सगळ्या यंत्रणेचा आम्ही निषेध करतो आणि आतापासून या आमच्या प्रजापती शंकर लांडगे जिचं नाव प्राजापती होते तिला न्याय देण्यासाठी राज्यव्यापी संघर्ष उभा करण्याचा आणि आंदोलन उभा करण्याचा ऐलान या माध्यमातून करतोय. राज्यातल्या सर्व कार्यकर्त्यांना आव्हान आहे की तात्काळ प्रजापती लांडगे हिला न्याय मिळण्यासाठी आंदोलनात्मक भूमिका घ्यावी. तिथून बॉडी अशी आणली जसं हे का वस्तू आणल्यासारखी तिथून बॉडी आणली. आम्ही आम्हाला पाठीमागे विचारले परत नाही, गेलो. काय नाही की आम्ही न्यायल्या, आमची सही वगैरे काहीच नाही. इनडायरेक्टली काढले, बाहेर नेले. आम्ही म्हणल्या कुठं नेल्या? त्यांनी म्हणले पोस्टमॉर्टमला नेले. आम्ही म्हणलं कोणाला विचारले? तर त्यांनी म्हणले घरच्याला विचारले. घरच्याला विचारल्याने घरच्या म्हणले आम्हाला कोणी विचारलंच नाही म्हणले. असा प्रकार यानं केला आणि नंतर इकडे येऊन घाई गडबडीनं पोस्टमॉर्टम मध्ये ठेवले आणि मग म्हणले कुलिंगला ठेवतो म्हणले आणि डायरेक्ट मधी नेले. मग मी मधी गेलो अचानक. मी म्हणलो हे काय करायला तुम्ही? कुलिंग मध्ये ठेवतो म्हणले. आता म्हणलो आणि तुम्ही असं का करायला? मग लगेच मी त्या पोलिसवाल्यांना म्हणलं मी जर असं जर झालं, हिला धक्का जरी लागला तर मी तुमच्या दोघांवर पण केस करेल म्हणल्याने मग ते 2 पोलिसवाले मला इकडे नेले आणि मग कुलिंग मध्ये त्या बॉडीला ठेवले. मग मी म्हणलो सर हिला जर काही धक्का लागला तर मी तुमच्या दारात येऊन जळून मरून जातो म्हणलो. मग बघा काय होते काय नाही ते तुम्ही बघा म्हणलो. असा प्रकार हिनं घडवला. दादा पीडितांनी पत्र दिलंय की कारवाई झाली पाहिजे, फक्त शिक्का मारून दिलाय. कुणी जबाबदार अधिकारी या ठिकाणी नाही. प्रकरण दडपण्याचा जर प्रयत्न करत असाल तर याद राखा, एकाची नोकरी मी ठेवणार नाही. आमच्या कामाची पद्धत तुम्हाला माहित आहे. तुम्ही प्रकरण तर दडपून बघा कशा पद्धतीने या ठिकाणी राज्यात उद्रेक होतोय ते तुम्हाला उद्या सकाळपासून दाखवतो. आणि कदापि जर कुटुंबावरती दबाव आणला तर याद राखा, जर बॉडी घेऊन चाललात तर FIR सुद्धा हातात घेऊन जायचा आणि आरोपी अटक करायचा. जर आरोपीला पाठीशी घातलं तर तुमची गय करणार नाही, हा पॅन्थर इशारा सुद्धा या माध्यमातून देतोय. आरोपीला तुम्ही पाठीशी घाला, घाट या पॅन्थर सोबत आहे. आया बहिणी जर मरत असतील तडपडून आणि मारल्या जात असतील तर हे मी सहन करणार नाही. SP साहेब, माझी विनंती, मी तुम्हाला 3 कॉल केलेत. नांदेडचे SP, कुणीही या ठिकाणी एवढी गंभीर घटना झालेली असताना तुम्ही दखल घेत नाही. आपल्याला कॉल करतोय आपण, फोन उचलून माहिती देत नाहीत. FIR झालेली नाही, शिक्का मारून दिलाय. फक्त मनुष्यवधाचा गुन्हा आहे, 302 चा अॅट्रॉसिटी ऍक्टचा गुन्हा आहे. आणि तुम्ही जर तिला न्याय देत नसाल, तुम्ही जर तिथं FIR करत नसाल तर हे निंदनीय, मी निषेध करतो. उद्यापासून आंदोलन सुरू करणार. कुटुंबाच्या कसल्याही जर दबाव आणला, बॉडी सोबत FIR घेऊन गेलं पाहिजे असं सुद्धा या माध्यमातून मी आवाहन करतो. आणि कुटुंबाला ठामपणे या ठिकाणी पाठबळ देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो.
ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा प्रजापतीला न्याय मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, प्रजापती लांडगे या बौद्ध तरुणीला न्याय मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, प्रजापती लांडगे या बौद्ध तरुणीला न्याय मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, निष्क्रिय अधिकाऱ्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, प्रजापतीला न्याय मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. प्रजापती हम शर्मिंदा है. जिंदा है, प्रजापती हम शर्मिंदा है. तेरे कातिल जिंदा है. ठीक आहे, चल. मी एसपी कडे जातो आता. हा? मग आता हे पोस्टमॉर्टम व्हायला मग झालं समोर इकडून ये. समोर साईडला आहे ना, उजेड सोडायचं. महिला कोण आहे? नाही इकडे आमचा काय 25 लाख आहे. ती हॉस्टेललाच राहायची का? हा हॉस्टेलला हा? रूम करून राहायचं. तिथंच कलेक्टर ऑफिस समोरच तिथं रूम हो त्या संदर्भात बोलायला बोलतो मला असं आहे. उद्या सकाळपासून सांगायचं तर मला येड्यासारखे काम उगाच नंबर सेव्ह करून ठेवले.